खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्या सोबत उपवासाच्या दिवशी काय खाते आणि आजचा दिवस शेअर करणार आहे। उठल्यावर सगळ्यात पहिले एक ग्लास गरम पाणी पिते। त्यानंतर स्वतःला हेल्दी ठेवण्यासाठी अर्धा तास योगा करते। त्यानंतर नाश्त्यासाठी एक ग्लास दूध, काजू, बदाम आणि खजूर घेते। नाश्ता करता करता यूट्यूबचं काम आणि तुमच्या छान छान कमेंट्सवर रिप्लाय करते। बारा वाजता लंचसाठी आज मी उपवासाची राजगिरा मलाई भाजी बनवणार आहे। रेसिपी पाहण्यासाठी वरती आय बटनवर क्लिक करा। त्यासोबत भाकरीची भाकरी बनवत आहे। थोडीशी डांगराची भाजी, राजगिरा मलाई, भाकरी आणि सलाड, हा झाला लंच तयार। दुपारी 4 ते 6 दरम्यान भूक लागल्यास मी उपवासाची थंडी पिते। रेसिपी पाहण्यासाठी वरती आय बटनवर क्लिक करा। माझ्या घरातली घटाची पूजा शेअर करत आहे। त्यानंतर माझ्या घराच्या शेजारी देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। डिनरसाठी मी काहीतरी लाईटच खाणार आहे। त्यासाठी 1 चमचा तुपात मखाना रोस्ट करून घेत आहे। सफरचंद आणि मखाना हा झाला डिनर तयार। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।